आपण कुमारवयाचाच विचार केला तर आपल्या लक्षात येईल की प्रेम ही नुसती भावना जरी आपण विचारात घेतली तरी त्याच्या बाबतीत आपण खूप संभ्रमित असतो. म्हणजे प्रेम, आकर्षण आणि वासना या तिन्ही गोष्टींना बऱ्याच वेळा आपण प्रेम म्हणून बसतो. समाजात अशी माणसं क्रिमिनल मानसिकतेची असली तरी लोकांनी स्वतःला विक्टीम करू नये याच्यासाठी आवश्यक आहे की त्यांनी इमोशनली इंटेलिजंट होणं. तुम्ही ज्याच्यावरती प्रेम करता त्या व्यक्तीने तुमच्याशी कितीही विचित्र वागला तरी तुम्ही त्याला ठार नाही मारणार ना, आणि ठार मारल्यानंतर तुम्ही विल्हेवाट लावण्याची इतकी तुमची मनाची तयारी नाही होणार. आपण बोलत असताना आपल्याला विचित्र वाटतंय हे, पण ज्या माणसाच्या पुढ्यात हे घडलं त्याला ते करताना काहीच नाही वाटत आहे, ह्याचा अर्थ त्याच्या भावनाच एकदम थंड झालेल्या आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की मानसिकदृष्ट्या एखादी गोष्ट कोणी व्यक्ती करते आहे म्हणजे तो आजार आहे आणि तो त्या व्यक्ती त्याला जबाबदार नाही असं म्हणता येणार नाही. त्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे, हा आजार नव्हे, हा स्वभाव दोष आहे. म्हणजे माझी मुलगी असेल, माझी बहीण असेल तर मी त्याच्याशी नातेसंबंध ठेवणं हे खूप आवश्यक आहे. कारण ज्यावेळी तुम्ही नातेसंबंधच तोडून टाकता आणि अशा प्रकारे माणसं राहतात तेव्हा ती विक्टीम जास्त होऊ शकतात, म्हणजे बळी होण्याची शक्यता जास्त आहे. नमस्कार, मी भगवान शेलटे आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. दर्शक हो, आत्ताच मीरा रोडमध्ये घडलेल्या घटनेनं संपूर्ण देश हादरला आहे. लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या एका पार्टनरनं आपल्या सहकार्याची हत्या करून त्याचे काही तुकडे बॉईल केले, काही तव्यावर भाजले आणि काही मिक्सरला लावले. अशी विकृत घटना घडली, म्हणजे सांगायला सुद्धा किळस वाटतो एवढी विकृत घटना घडली होती. आणि ह्या घटना हल्ली देशात वारंवार घडत आहेत. नेमकी समाजाची मानसिकता कशी आहे, युवकांची मानसिकता कशी आहे, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध मानसोपचार तज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर. सर नमस्कार. नमस्कार सर, हल्ली या घटना वारंवार देशात घडताना दिसत आहेत. काय सांगाल, या घटना कशामुळे अशा वाढत चालल्या या घटना? एक तर आपण या घटनेकडे बघत असताना हे का घडतंय ह्याचा पहिल्यांदा विचार करूया की ज्या व्यक्तीने ते केलं त्यांना स्वभाव विकृती आहे. म्हणजे त्यांना मानसिक आजार नाही पण त्यांच्या स्वभावामध्ये दोष आहे. ह्याला अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डर म्हणतात. की ज्याच्यामध्ये माणसाला लॅक ऑफ एम्पथी, म्हणजे दुसऱ्याच्या जे काही वेदना असतील त्या समजून घेण्याची क्षमताच नसते आणि त्यामुळे तो क्रूरपणा करत असताना त्याला काहीच वाटत नाही. त्यामुळे अशा व्यक्तिमत्व किंवा अशा व्यक्तिमत्वाचे दोष असलेल्या व्यक्तींच्याकडून ह्या गोष्टी घडतात. आणि हे आहे की अलीकडे आपल्याला ह्या घटना वरचेवर ऐकायला मिळतात, पण त्याच्या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे समाजामध्ये अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डरची माणसं असतील पण ती असं करू शकतात ह्याच्यासाठी काही सामाजिक परिस्थिती पण निर्माण झालेली आहे. ज्याच्यामध्ये मला असं वाटतं की तू ज्याचा उल्लेख केला स्वतःच्या घटनेचा, ती लिव्ह इन रिलेशनशिपची घटना होती किंवा त्याच्या अगोदरची सुद्धा श्रद्धाचं हत्याकांड जे दिल्लीला झालं त्याच्यामध्ये सुद्धा ती मुलगी घरातल्या फॅमिली मेंबर्सना सोडून गेली होती. त्यामुळे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की पारंपरिक विवाह संस्थेमध्ये एक अशी गोष्ट होती की जिथं कुटुंबाचा सपोर्ट असायचा. म्हणजे फॅमिली मेंबर्सना माहीत असायचं कोणाबरोबर व्यक्ती आहे, काय आहे. त्यामुळे एक फॅमिली बफर्स होते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीमध्ये ते गुण असले आणि त्याला काही करावंसं वाटलं तरीसुद्धा त्याच्यावरती कुटुंबाचा एक धाक असायचा, दबाव असायचा. दुसरं असं मला असं वाटतं की ह्या कुटुंबाच्या धाकाचा जो हे आहे तो आपण आता विचारात घेतला पाहिजे की असे नातेसंबंध होताना दोन कुटुंब एकत्र येत नाहीत. म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप ह्याच्याविषयी मी बाकी काही बोलणार नाही, पण इथं दोन व्यक्ती एकत्र येतात आणि पारंपरिक विवाह संस्थेमध्ये दोन कुटुंब एकत्र येतात. त्यामुळे इकडची माणसं तिकडची माणसं एकमेकांना ओळखणं, त्यांच्या स्वभाव दोष माहिती असणं, ह्या सगळ्या गोष्टींचं एक हे असतं. तर ह्या ज्या 2-3 घटना आपल्याला जे दिसत आहेत की ज्या वारंवार येत आहेत त्या दोन्ही घटनांमध्ये सामायिक गोष्ट काय आहे की ही लोक लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होती. त्यांना सामाजिक जी सपोर्ट सिस्टीम, फॅमिलीकडून सपोर्ट सिस्टीम होती ती नव्हती असं साधारणपणे दिसतंय. नक्की सर, तुम्ही आता विवाह संस्थेचा उल्लेख केला, याला जोडून मी कुटुंब व्यवस्थेबद्दल बोलतो की अगोदर जॉईंट फॅमिली होत्या, आता न्यूक्लिअर फॅमिली झाल्या. याचा कुठेतरी परिणाम आता जाणवायला लागला का ह्या घटनांमध्ये? एक आहे की अँटी सोशल पर्सनॅलिटी डिसऑर्डर ह्याचं एक्झॅक्टली कशा बनतात ह्याची काही ठोस माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही. पण काही लोकांच्यामध्ये त्यांची ग्रोथ होत असताना, त्यांचा वाढ होत असताना त्यांच्यामध्ये संवेदनशीलता विकसित होत नाही. आणि आज आपण पर्टिक्युलरली ह्या केसच्या बाबतीत म्हणूया नको, पण एकंदरीतच समाजामध्ये दुसऱ्याची वेदना समजून घेण्याची जी क्षमता आहे
ती खालावलेली दिसते. म्हणजे आपण या दोन घटनांच्या पलीकडे जाऊन विचार करूया. म्हणजे इथं खून झाले, ते विकृत पद्धतीने त्याची विल्हेवाट लावण्याचे प्रकरण झालं म्हणून आपल्याला हे भयानक वाटतं, पण इतरही समाजामध्ये सुद्धा माणसांना दुसऱ्यांच्या वेदनांविषयी काही वाटत नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली. तर याचा शोध आपल्याला थोडासा आपल्या अपब्रिंगिंगमध्ये म्हणजे मुलांच्या संगोपनामध्ये पाहता येईल. म्हणजे मला हे जाणवतं की आमचं बालपण म्हणजे माझ्या पिढीचं बालपण आणि आताचे मुलांचं बालपण ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि त्या काळामध्ये काही सामाजिक परिस्थितीतून असेल आम्हाला जे काही मूल्य मिळत होती आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुमचे आईवडील कष्ट करतात तर त्या कष्टाचं मूल्य असायचं. म्हणजे प्रत्येक गोष्ट आईवडील आणून देत असताना त्याच्याविषयी एक जाणीव असायची. आजच्या मुलांच्या बाबतीत ही जाणीव दिसत नाही. त्यात मुलांचा दोष नाही, कुठेतरी अपब्रिंगिंगमध्ये आपण त्यांना ती जाणीव करून देत नाही आहोत. दुसरं मला असं वाटतं की गिफ्टच्या बाबतीत म्हणजे आईवडिलांनी एखादी वस्तू मुलाला दिली तर त्याला एक भावनिक मूल्य असतं. ते भावनिक मूल्य अलीकडे दिसत नाही. म्हणजे आता तू कुठच्याही लहान मुलाला आईवडिलांनी वस्तू दिली तर ती मोडून टाकतात, ती गेली, त्याच्याविषयी त्यांना काही वाटत नाही. पण तुला अनेक लोक असा अनुभव सांगतील की आमच्या आईने आमच्या वडिलांनी आम्हाला एक जुनं घड्याळ दिलं होतं भेट म्हणून आणि ते आम्ही अजूनही जपून ठेवलेलं आहे. ही जी भावनिक मूल्य आहे ह्या भावनिक मूल्यातून माणसाला एक भावनिक नातेसंबंधामध्ये ओलावा हे करणे. नातेसंबंध फक्त प्राण्यांच्या लेवलचे नव्हेत तर त्याच्यामध्ये भावनिक एक ओलावा असण्याची जी हे आहे ती एकंदरीतच समाजामध्ये कमी झालेली दिसते असं मला वाटतं. नक्कीच सर. म्हणजे आत्ता पालकवर्ग कुठेतरी स्पर्धेच्या युगात पैशांच्या मागे धावतो आणि कुठेतरी मुलांकडे वेळ द्यायला कमी पडतोय. मी म्हणाला तसं की त्यांना वेळ ते जास्त देऊ शकत नाही आणि जडणघडण असते कुमारवयातली बालवयातली ती कमी पडते. त्यामुळे सुरुवातीपासूनच असे मुलं वेगळ्या प्रकाराकडे जातात असं वाटतं का तुम्हाला? मला असं वाटतं की ह्या गोष्टीचा दोन प्रकारे विचार करायला पाहिजे. इथं एक ज्याने क्राईम केला आहे त्याच्या मानसिकतेचा आणि दुसरा जो व्हिक्टीम बनला आहे म्हणजे जी व्यक्ती व्हिक्टीम बनली तिच्या मानसिकतेचा. ह्या दोन गोष्टी आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे. आपण मगासपासून जे बोलतो आहोत ते ज्याने क्राईम केला आहे त्याच्यामध्ये संवेदनशीलता नाही आहे ह्याच्याविषयी बोलतो आहोत. आता जे आज समाजामध्ये अँटी सोशल पर्सनॅलिटी घेऊन असतील किंवा ज्यांची संवेदनशीलता संपलेली असेल असे जे लोक समाजामध्ये आहेत त्यांच्यावरती आज आपण संस्कार काही करू शकणार नाही आहोत. त्यामुळे हे आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे जे व्हिक्टीम बनण्याची शक्यता आहे. म्हणजे असे लोक समाजात असताना जे लोक व्हिक्टीम बनू शकतात त्यांनी सुद्धा काय प्रोटेक्शन घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की इथं फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे अपब्रिंगिंगच्या बाबतीत जसं मी म्हटलं की भावनिक हे यायला पाहिजे, मूल्य यायला पाहिजे प्रत्येक गोष्टीला, तशी भावनिक बुद्धिमत्तासुद्धा विकसित व्हायला पाहिजे. म्हणजे भावनिक बुद्धिमत्तेचे 4 पैलू आहेत आणि ते मला असं वाटतं की कुठच्याही नातेसंबंधामध्ये खूप महत्त्वाचे असतात. एक गोष्ट अशी आहे की तुमच्या मनात वाटणारी भावना कोणती आहे आणि तुमच्या मनात वाटणारी भावनेचा उपयोग दुसरा माणूस तर करून घेणार नाही आहे ना. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मनातली भावना योग्य तऱ्हेने माहिती असायला पाहिजे. ती योग्य तऱ्हेने तुम्हाला हाताळता आली पाहिजे. म्हणजे तिचा दुरुपयोग कोणी करता नये या दृष्टीने ती आपल्याला हाताळता आली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट समोरच्या व्यक्तीमधली भावना कोणती आहे, तो कोणत्या भावनेने आपल्याशी बोलतो आहे, त्याची नक्की भावना कोणती ती भावना आपल्याला ओळखता आली पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की चेहऱ्यावरती माणूस एक छद्मी भाव दाखवू शकतो म्हणजे एक खोटी भावना दाखवू शकतो आणि त्याच्या मागे वेगळी भावना असू शकते. तर हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे ही एक क्षमता आहे ती मुलांच्यात विकसित व्हायला पाहिजे की दुसऱ्याची खरी भावना कोणती आहे आणि त्याला योग्य प्रतिसाद कसा द्यावा जेणेकरून आपण सुरक्षित राहू. मला असं वाटतं की ह्या 4 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या सगळ्यांनी समजून घेण्याची आणि शिकण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. मला वाटणारी भावना कोणती, मी ती कशी हाताळावी, समोरच्या व्यक्तीच्या डोक्यातली भावना कोणती आणि त्याला मी प्रतिसाद कसा द्यावा. आणि आता आपण भावनिक बुद्धिमत्तेचाच विचार करतोय तर 5वा एक ह्याचा कंपोनंट आहे तो म्हणजे एम्पथाइज करता येणं. म्हणजे दुसऱ्याच्या जागी स्वतःला कल्पून त्याला काय वाटत असेल हे अनुभवता येणं ही एक क्षमता आहे आणि त्याला एम्पथी असं म्हणतात. सिंपती नव्हे म्हणजे दया वाटणं नव्हे, त्या दुसऱ्याला काय वाटत असेल ह्याचा विचार करता येणं. आणि जे आपण बघितलं की जे क्राईम करतायत त्यांच्यामध्ये ही भावना कमी आहे. त्यामुळे सरसकट सगळ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला एम्पथाइज करण्याची क्षमता विकसित करायला पाहिजे असं मला वाटतं. नक्कीच सर. ह्या गोष्टी कुटुंबासोबतच मला वाटतं आता शाळेत
शिकवणे गरजेचं वाटायला लागलं काय वाटतंय? नक्कीच नक्कीच. म्हणजे कुमार वयातली मुलं की जी विकासाच्या म्हणजे त्यांचा वैचारिक विकास पण होत असतो, भावनिक विकास पण होत असतो. म्हणजे त्याच्या शारीरिक विकासावरती बराच फोकस केला जातो, पण वैचारिक आणि भावनिक विकास होत असतो आणि त्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला पाहिजेत, हे लोकांच्या लक्षात येत नाही. आणि मला असं वाटतं की तिथं ते खूप महत्त्वाचं आहे की ही भावनिक बुद्धिमत्ता देणं, आपल्याला वाटणाऱ्या भावना ओळखता येणं. आपण कुमार वयाचाच विचार केला तर आपल्या लक्षात येईल की प्रेम ही नुसती भावना जरी आपण विचारात घेतली तरी त्याच्या बाबतीत आपण खूप संभ्रमित असतो. म्हणजे प्रेम, आकर्षण आणि वासना या तिन्ही गोष्टींना बऱ्याच वेळा आपण प्रेम म्हणून बसतो. म्हणजे कुमारवयीन मुलांना ह्या गोष्टी प्रेम वाटू शकतात. तर त्या भावनांमध्ये त्यांना फरक करता आला पाहिजे की आपल्या मनात कोणती भावना वाटते आहे समोरच्या व्यक्तीविषयी. ते प्रेम आहे की आकर्षण आहे की वासना आहे. समोरच्या व्यक्तीच्या मनात काय कोणती भावना आहे, ती आपल्याला काय अप्रोच करायला बघते. तिच्या मनात प्रेम आहे, आकर्षण आहे की वासना आहे, ती आपल्याला फक्त यूज करून घेणार आहे का, ह्याची जाणीवसुद्धा मुलांना व्हायला पाहिजे. त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काय होतं असं की अनेक क्षमता तुमच्या विकसित होत असतात, म्हणजे शारीरिक क्षमता विकसित होत असतात, पण शहाणपण विकसित झालेलं नसतं. त्यामुळे कुमार वयामध्ये हे शहाणपण देणं, म्हणजे जे अनुभवातून गेलेले आहेत त्यांनी ते शहाणपण देणं, ज्यांनी याचा अभ्यास केलेला आहे त्यांनी ते शहाणपण देणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. त्यामुळे पालकांच्या बरोबरच शाळांमध्ये ह्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. अकॅडमिक इंटेलिजन्सचा आपण खूप विचार करतो, तसा आपल्याला इमोशनल इंटेलिजन्सचा विचार करण्याची गरज आहे. आणि हे एकंदरीतच म्हणजे समाजात अशी माणसं क्रिमिनल मानसिकतेची असली तरी लोकांनी स्वतःला विक्टीम करू नये, ह्याच्यासाठी आवश्यक आहे की त्यांनी इमोशनली इंटेलिजंट होणं. नक्कीच. तुम्ही आता म्हणाल की प्रेम, आकर्षण आणि वासना ह्या तिन्हींचा आत्ता जी मिरवडला घटना झाली त्याला कुठे रिलेट करता येते? कारण काय तिच्या पार्टनरने त्या सानेवरती संशय घेतला होता की त्याचं कुठेतरी अफेअर आहे आणि तो आपल्याला फसवतो. ही कुठेतरी घटना रिलेट होते या घटनेशी? आता ह्याच्यातले तपशील काय आहेत हे आपल्याला काही सांगता येणार नाही, कारण आता रूमर्सच असणार आहेत. म्हणजे प्रत्यक्षातले फॅक्ट्स आपल्याला काही माहिती नाही. पण आपल्याला हे विचार करता येऊ शकतं की जेव्हा माणसं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात तेव्हा बऱ्याच वेळा असं असतं की आम्हाला कायमचं नाही राहायचं आहे, कधीही आम्हाला वाटलं तर आम्हाला सोडून जायचं आहे. जेव्हा माणसं एखादी गोष्टीला तात्कालिक ह्याचं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत असतात तेव्हा ते बऱ्याच वेळा प्रेम असण्यापेक्षा आकर्षण असू शकतं किंवा ती तडजोड असू शकते. त्यामुळे इथं विचार करायला पाहिजे की तो जो प्रश्न विचारलास की ह्या भावना समजून घेणं आवश्यक आहे आणि समोरचा व्यक्ती आपल्याला कोणत्या भावनेतून बघतोय त्याच्याही दृष्टीने ही तडजोड आहे, काही ठराविक वेळेची हे आहे की काय, हे विचारात घेतलं पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये प्रेम हे कुठेच दिसत नाही आहे आणि प्रेम नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. कारण तुम्ही ज्याच्यावरती प्रेम करता त्या व्यक्तीने तुमच्याशी कितीही विचित्र वागला तरी तुम्ही त्याला ठार नाही मारणार ना, आणि ठार मारल्यानंतर तुम्ही विल्हेवाट लावण्याची इतकी तुमची मनाची तयारी नाही होणार ना. म्हणजे असं होऊ शकतं एखाद्याच्या बाबतीत रागाच्या भरात त्याने एक दिलं आणि मारामारी झाली आणि आउट ऑफ फिट ऑफ अँगर, रागाची सणक ह्याच्यामध्ये माणसाच्या घडलं आणि ती सणक उतरल्यानंतर माणसाला त्याचा पश्चाताप होतो. म्हणजे बऱ्याच क्रिमिनलच्या बाबतीत ही गोष्ट घडते की एक म्हणजे रागाची फिट असं म्हणूया आपण, राग येतो, काहीतरी भांडण होतं आणि त्या क्षणात काही गोष्टी घडतात. ह्या घटनांमध्ये तसं दिसत नाही आहे. इथं थंड डोक्याने काही गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे माणूस अशा घटना घडल्यानंतर म्हणजे आपण बोलत असताना आपल्याला विचित्र वाटतंय हे, पण ज्या माणसाच्या पुढ्यात हे घडलं त्याला ते करताना काहीच नाही वाटत आहे. ह्याचा अर्थ त्याच्या भावनाच एकदम थंड झालेल्या आहेत. त्यामुळे इथं हाही एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपण ज्याला पार्टनर विचारात घेतो आहोत, कारण हे फक्त एका घटनेच्या बाबतीत नाही. कारण ती व्यक्ती जर त्यांच्याबरोबर 2-3 वर्ष राहत असेल आणि त्याच्या अगोदरही त्या व्यक्तींची ओळख असेल तर याच्यामध्ये त्या माणसाचा कॅलसपणा काय म्हणूया आपण, भावनांच्या बाबतीत एकदम थंडपणा किंवा कोणाचं काही पडलेलं नाही असं हे वरचेवर तिच्या लक्षातही आलेलं असणार, म्हणजे पार्टनरच्या लक्षात आलेलं असणार. त्यामुळे हे समजून घेणं की ही भयानकतेकडे जाऊ शकतं. त्यामुळे अशा पार्टनरच्या बाबतीत सावध राहणं हे खूप आवश्यक आहे. मी काय म्हणतो, सायकॅट्रिस्टच्या नजरेतून तुम्ही या घटनेकडे कसं बघतो? म्हणजे हा कुठचा एक मानसिक आजार असू शकतो का? एक शक्यता याबाबत काय? नाही, मी ह्याला आजार नाही म्हणणार. एक लक्षात घेतलं पाहिजे की मानसिकदृष्ट्या एखादी गोष्ट कोणी व्यक्ती करते आहे म्हणजे तो आजार आहे आणि तो त्या व्यक्ती त्याला जबाबदार नाही असं म्हणता येणार नाही. त्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे, हा आजार नव्हे, हा स्वभाव दोष आहे. आणि हा स्वभाव दोष म्हणजे त्या माणसाला हे कळलं ना की आपण लपवायला पाहिजे,
म्हणजे आपल्याला काही खर्चटायचं नाही आहे, पण दुसऱ्यांना आपण त्रास देतो आहोत, पण आपल्या पार्टनरला पूर्ण आपण संपवून टाकलंय, पण स्वतःला तो प्रोटेक्ट करतोय. त्यामुळे ह्याला आजार नाही म्हणता येणार, हा स्वभाव दोष आहे. आणि ह्या स्वभाव दोषाच्या बाबतीत आपण विचार करत असताना त्याला म्हणजे आपण बऱ्याच वेळा आजार म्हणतो आणि मग त्याला बेनिफिट ऑफ हे मिळू शकतं, म्हणजे याचं बेनिफिट आजारी आहे तो मानसिकदृष्ट्या, असं नाही म्हणता येणार. त्याला पर्सनॅलिटी डिसऑर्डर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की माणसाला काही असेल तरी दुसऱ्याशी वागत असताना आपल्याला एक संयम असला पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने ॲसर्टिव्ह असलं पाहिजे. म्हणजे आपण आपल्या अधिकारांना दुसऱ्याने हात लावू नये हे बरोबर आहे, पण आपण पण दुसऱ्यांच्या अधिकारांना हात लावता कामा नये ही भावना मात्र सगळीकडे समाजात आली पाहिजे. तुम्हाला इमोशनली कोणाविषयी काय वाटतं हा भाग वेगळा, तरी पण प्रत्येक माणूस तुम्ही ज्या माणसाशी च्या संबंधात येता, तुम्ही ऑफिसमध्ये असाल, घरामध्ये असाल, समाजामध्ये, इतर बसमध्ये, इतर ठिकाणी असाल, त्यावेळी तुम्ही इतरांचे अधिकार पण विचारात घेतले पाहिजेत आणि त्यांना आपण कुठेतरी हस्तक्षेप करत नाही आहोत ना हे बघितलं पाहिजे. मला असं वाटतं की ही जाणीव खूप विकसित करण्याची गरज आहे. आपण आपले अधिकार घेत असताना इतरांच्या अधिकारांवरती आम्ही आक्रमण करत नाही आहोत ना. मला असं वाटतं की हे खूप विचारात घ्यायला पाहिजे होतं आणि विचारात घ्यायला पाहिजे अशा व्यक्तींचा विचार करत असतात. नक्कीच सर. अजून एक महत्त्वाचा मुद्दा की आता माध्यमांवरती वेब सिरीजचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यात गुन्हेगारी स्वरूपाच्या वेब सिरीज वगैरे आहेत, सोशल मीडियावरती बऱ्याच घटना क्राईमच्या दाखवतात. याचा कुठेतरी परिणाम होताना दिसतोय काय, त्याबद्दल काय वाटतंय? मला असं वाटतं की तुम्ही जे बघता, सातत्याने बघता, त्याचं तुम्ही अनुकरण करण्याच्या शक्यता असतात. म्हणजे साधी गोष्ट आहे की जेव्हा ॲडव्हर्टाईजमध्ये सेलिब्रिटी एखादी गोष्ट वापरून दाखवते, साबण वापरते काय किंवा पावडर वापरते किंवा काही हे वापरते, तेव्हा त्याची अपेक्षा काय असते की लोकांच्यावरती त्याचा परिणाम होणार आणि लोक त्याप्रमाणे करणार. याचा अर्थच असा की आपल्या समोर एखादी गोष्ट वारंवार येत असेल तर कुठेतरी आपल्या अनकॉन्शियसली आपण ती शिकतो, तशा प्रकारे वागायला शिकतो. काही वेळा ह्या आयडियाजसुद्धा लोकांना मिळू शकतात की कशा प्रकारे हे करायचं. म्हणजे मुळात प्रवृत्ती अँटी सोशल आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आयडियाज त्यांना ह्याच्यातून मिळू शकतात. त्यामुळे ह्याचा परिणाम होत नाही का, तर होतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की एकंदरीत ही ज्या माध्यमं जी आहेत की जी लोकांच्या पुढ्यात काहीतरी मनोरंजनाच्या निमित्ताने का होईना काही गोष्टी ठेवतात, त्यांनी हे विचार केला पाहिजे की ह्याचे परिणाम काय होत असतील आणि ह्याचे कोण व्हिक्टीम ठरत असतील. त्यामुळे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की तिथंही आपल्याला विचारात घ्यायला पाहिजे की कोणत्या प्रकारच्या गोष्टी लोकांच्या पुढ्यात ठेवल्या पाहिजे. तुम्ही जर आपण वेब सिरीज वगैरे बाजूला ठेवूया, पण एकंदरीत सिरियल्स जर बघितल्या, आपण सगळ्या मालिका जरी विचारात घेतल्या, तर त्या मालिकांमध्ये सातत्याने कोणीतरी व्हिलन, कोणीतरी छळत असतो आणि एक माणूस दुसऱ्याला छळतो हेच सातत्याने दाखवलं जातं आणि तीच एंटरटेनमेंट म्हणून कुठेतरी आपल्या मनाची सवय केली जाते. म्हणजे कोणती तरी सात्विक गोष्ट जिथं चांगुलपणा आहे, काहीतरी क्रिएटिव्हिटी आहे, काहीतरी समाजासाठी आहे, अशा गोष्टी किंवा सामाजिक आशय आहे, अशा गोष्टींच्या सिरियल नाही दिसत आहेत. त्यामुळे लोकांच्या पुढ्यात आपण जर विचारात घेतलं तर अशाच गोष्टी जे दिसत आहेत की ज्या माणसामधल्या जे काही दोष असतील त्यांनाच काहीतरी बाहेर निघण्यासाठी म्हणून हे मिळावं असं रोल मॉडेल त्यांच्या पुढ्यात येत राहत आहे. नक्कीच सर. अजून अशा घटना घडतात आणि त्याची 2 दिवस चर्चा होते, नंतर सगळं शांत होतं. समाजसुद्धा पूर्वीसारखा तेवढा संवेदनशील राहिला नाही. नक्की काय वाटतं यात सगळ्या अशा घटना घडू नये म्हणून समाजाचा एक चांगला रोल असावा, सायकॅट्रिस्ट म्हणून काय वाटतं? म्हणजे घटना घडते तेव्हा माणूस भीती व्यक्त करतो, किळस व्यक्त करतो, तिरस्कार व्यक्त करतो, पण सावधानता म्हणजे तिथून आपल्याला अलर्ट झालेलं आहे की असं समाजामध्ये घडतंय, अशा व्यक्ती समाजामध्ये असू शकतात आणि त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या लोकांना जागृत करणं हे आवश्यक आहे. म्हणजे आपल्या घरातलं मूल असेल, आपल्या वयातलं घरातलं कुमारवयीन व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल तर तिला ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करणं. आणि मला असं वाटतं आणखी एक ह्या घटनांमध्ये वैद्य म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपचा आपण मगाशी मुद्दा विचारात घेत होतो, तेव्हा ह्या व्यक्ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असतील आणि भले त्या मला पटत नसतील, पण मी जर त्या व्यक्तीचा नातेवाईक आहे तर मला सातत्याने तिची काळजी करायला पाहिजे. ती कुठे आहे, कोणासोबत आहे, ती सुरक्षित आहे का, त्यांच्याशी नातेसंबंध ठेवणं. म्हणजे माझी मुलगी असेल, माझी बहीण असेल तर मी त्याच्याशी नातेसंबंध ठेवणं हे खूप आवश्यक आहे. कारण ज्यावेळी तुम्ही नातेसंबंधच तोडून टाकता आणि अशा प्रकारे माणसं राहतात तेव्हा ती विक्टीम जास्त होऊ शकतात, म्हणजे बळी होण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे आपण श्रद्धाच्या बाबतीत जर बघितलं तर श्रद्धाच्या वडिलांचा आणि तिचा 6 महिने जवळपास संपर्कच नव्हता. म्हणजे किंवा ह्या व्यक्ती ह्या अजून काही आलेलं नाही, पण ह्याच्या नातेवाईकांच्या बाबतीत म्हणजे तो जो संपर्क ठेवणं आहे की आपली मुलगी, आपली व्यक्ती, आपलं नातेवाईक माणूस हे सुरक्षित आहे का,
ह्याची सातत्याने हे करत राहणं, हे आपण एरवी नात्यामध्ये करतोच ना. म्हणजे माझी मुलगी शाळेत गेली तर ती येताना वेळेवर आली पाहिजे, गेली पाहिजे, हे मी बघतो. तसंच माझ्या सगळ्या नातेवाईकांच्या बाबतीत मला तशा प्रकारे जागृत राहायला पाहिजे असं मला वाटतं. नक्की सर, शेवटचा प्रश्न म्हणजे हा प्रश्न कुठेतरी मुलांच्या जडणघडणीत येतो. तर पालकांना काय आवाहन कराल तुम्ही, त्या जडणघडणीत कसे त्यांनी काय करावं याबद्दल काय सांगाल? मी मगाशी जे 2 मुद्दे मांडले की जिथं कष्टाच्या विषयीचं मूल्य, म्हणजे आईवडील कष्ट करतात, म्हणजे हे आईवडिलांच्या नातेसंबंधांशी एक आदर निर्माण जो होतो तो फक्त आईवडील म्हणून नव्हे तर ते कष्ट करतायत त्या कष्टांविषयी पण आदर, भावनिक जी मूल्य आहे प्रत्येक नात्याचं त्यात ते समजून घेणं. त्याचबरोबर काही गोष्टी मला नाही पटल्या तर ते मला ॲक्सेप्ट करता येणं, म्हणजे नाही पचवता येणं. मला एखादी गोष्ट नाही मिळत असेल तर तिला डिले होत असेल तर डिलेड ग्रॅटिफिकेशन, सबुरी ठेवता येणं, ह्या क्षमता मुलांच्यामध्ये विकसित करायला पाहिजे. त्याचबरोबर मला समजा तुझं आणि माझं मतभेद झाले याचा अर्थ असा नव्हे की मी तुला संपवूनच टाकावं. म्हणजे अलीकडे समाजामध्ये ज्या प्रकारे हे करतं की मतभेद झाल्यानंतर माणसं व्हायलंट होतात, व्हर्बली व्हायलंट होते, म्हणजे तोंडाने, म्हणजे बोलत असताना आर्ग्युमेंट करत असताना सुद्धा व्हायलंट होतात. हा जो व्हायलन्स आहे तो कुठून येतो की मी सहनच करू इच्छित नाही दुसऱ्याच्या मताला. तर हे जे आहे की दुसऱ्याच्या मताला, दुसऱ्याच्या मांडणीला मी सहनच करू इच्छित नाही, हे कुठेतरी मला असं वाटतं हे फॉल्टी आहे. हे शिकवायची गरज आहे की दुसऱ्याला मी सहन करायला पाहिजे. मी माझ्या अधिकारांना कोणाला हात लावू देणार नाही, पण समोरच्या व्यक्तीचं मत वेगळं असू शकतं, तिला माझ्याविषयी काही नकारात्मक भूमिका असू शकते, ती मला सहन करता पण आली पाहिजे. म्हणजे ह्या व्यक्तीमध्ये मला असं वाटतं, म्हणजे आपण जर तो खून अशा ह्याने बघितलं किंवा श्रद्धाच्या प्रकरणामध्ये, तर तिला मी सहनच करू इच्छित नाही म्हणून मी तिला संपवून टाकतो. राग साधारणपणे आपण जर बघितलं तर 2 प्रकारचे असतात. म्हणजे आपण आपल्या घरातल्या नातेसंबंधात सुद्धा चिडतो, पण त्याच्यामध्ये त्या व्यक्तीच्या वर्तनामध्ये बदल व्हावा अशी अपेक्षा असते, म्हणजे त्याला बदल घडवून आणणारा राग. आणि दुसरा असतो बदला घेणारा किंवा सुडाचा राग, म्हणजे इथं मी संपवूनच टाकेन अशा प्रकार. हा सुडाचा राग हा विकृतीकडे घेऊन जाणारा आहे. त्यामुळे अपब्रिंगिंगमध्ये राग कशा प्रकारे व्यक्त करावा हे शिकवणं, रागाचा उद्देश काय आहे हे शिकवणं आणि त्याचं कॉन्शियसली जाणीवपूर्वक त्याची चर्चा करणं हे खूप आवश्यक आहे. आणि मुलांच्या संगोपनामध्ये पालकांनी आणि शिक्षकांनी आणि इतरही समाजातल्या व्यक्तींनी ह्या बाबतीत जाणीवपूर्वक काही संस्कार करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. नक्की सर, खरोखर महत्त्वाची माहिती दिली. खरं या सगळ्या घटना पहिल्या तर खरंच कुठेतरी या कुमारवायाकडे येतात. मुलांचं संगोपन आहे ते महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी शिक्षक आणि पालकांनी जागरूक राहणं गरजेचं असतं. सर, आमच्या स्टुडिओत आलात आणि याबद्दल खूप चांगली माहिती दिलात. खूप खूप धन्यवाद.